करतो कुठे गावचे विद्यमान सरपंच राजू शेठ गुजर यांचा सन्मान मी विनंती करतो। आदरणीय बापूदादा आयने त्रिकुटाला आपण सन्मान करीत आहे। सिद्धार्थी कदम साहेब, पंकजदादा साहेब आणि निहारदादा कोळे सर्वांनीच आपण सन्मान करूया, कारण कुठेच्या ऐतिहासिक नगरीवरती अशा प्रकारचं क्रीडांगण जबरदस्त तुम्हाला सर्व सुवर्ण क्षणाची आपण साक्षीदार होतोय। एक पहिल्या पर्वामध्ये गौरवशाली कामगिरी करणाऱ्या कुठे गावचं नेतृत्व राजू शेठ गुजर यांचा दमदार असा सन्मान संपन्न होतोय। आदरणीय शांतारामजी कदम सर, आपण कुठे गावचे सुपुत्र आज या ठिकाणी शिक्षक पेशामध्ये कामगिरी करण्यासाठी निश्चितच रुजू झालेले आहेत आणि त्यांचा यथोचित मान सन्मान आपण या व्यासपीठावरून संपन्न करतो। मी बापूदादा आयने यांना विनंती करेन की आपण या गावचं नेतृत्व सन्माननीय कदम सर यांचा सन्मान करायचं। अत्यंत देखणं असं नियोजन, त्यांच्या नियोजनबद्ध कार्यक्रमामधून आपण एक बहारदार शानदार अशी स्पर्धा संपन्न करतोय। कदम सरांचा सन्मान आदरणीय संदेशजी आयरे म्हणजे सर्वांच्या लाडके बापूदादा यांच्या शुभ हस्ते। औषध निर्माण अधिकारी स्पर्धा परीक्षा पास झाल्याबद्दल आपण कुठे गावातीलच तेजस्वी निकम यांचा सन्मान करतो। प्लीज तेजस्वी निकम आपण स्टेजवर यायचं। मित्रांनो, अशा प्रकारची उत्तम नेतृत्वाचा आपण नेत्रदीपक कामगिरीबद्दल आपण सन्मान करतोय। किती जणांना विनंती करतो आपण पुन्हा एकदा एक जोरदार सन्मान या निकमांचा करूया। चला निकम यानंतर ही स्पर्धा लाईव्ह प्रक्षेपण थेट प्रक्षेपण आपल्या घराघरात दाखवण्याचं काम करणारे आदरणीय मयेकर दादा यांचा सन्मान होतोय। त्याचबरोबर त्यांच्या समेत असणारे आदरणीय समालोचक अँकर यांचा सुद्धा आपण सन्मान करतोय। पंच पॅनल म्हणून आपल्याला या स्पर्धेला लाभलेल्या पंच पॅनलला विनंती आहे आपण सन्मानासाठी व्यासपीठावर यायचे। पंच पॅनल आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचं। मयेकर दादा प्रत्येक स्पर्धेचा सुंदर असा क्षण दाखवण्याचं काम अर्थात कोकणातल्या मातीतल्या आपण या क्रीडा नगरीवरची स्पर्धा अधिक पारदर्शक पाहण्यासाठी निश्चितच मयेकर दादांचा अधिक आपण जोरदार कौतुक करतो। पंकजदादा साहेब आपल्याला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते लाईव्ह प्रक्षेपण करणारे रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह चे सन्माननीय मयेकर दादांचा आपण या ठिकाणी सन्मान संपन्न करूया। त्यानंतर क्रिकेट खेळाचं लाईव्ह कमेंट्री करणारे आदरणीय खानविलकर यांचा आपण सन्मान करतो। विनंती करतो या ठिकाणी अमित दादा खातो आपल्याला विनंती असेल आपण खानविलकर यांचा या ठिकाणी सन्मान करूया। पंचपॅनलला विनंती आहे आणि बाहेर आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक स्टेजवरती यायचं। या सामन्यासाठी पंच म्हणून काम करणारे आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचंय। आपला सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातो। कैलास चस्कर सर आणि
जसवाल सरांचा सन्मान होतो. विनंती करतो अतिथी गणामधून मोहिते सरांना विनंती असेल या ठिकाणी आपण रितेश मोहिते यांना विनंती करूया की आपण पंच पॅनल म्हणून पंचप्रमुख म्हणून सन्माननीय कैलासजी सर यांचा आपण सन्मान करतोय. या ठिकाणी समालोचक यांचं काम करतात आपले शेगवान साहेब यांचा सत्कार राजपेठ गुजर यांच्या मार्फत केला जाईल. त्यांनी त्याचा सन्मान स्वीकारायचा आहे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन. प्रमुख विभाग आपला कोकणे गट त्याचा सत्कार करतात आपले धडाडीचे आमचे गुजर साहेब. त्याचबरोबर या मॅच साठी ज्यांचं सहकार्य लाभले ते संतोष साळवी यांचा सत्कार परेश टाके यांच्या मार्फत केला जाईल. त्यांनी तो स्वीकार करावा. करणारे उत्तम नेतृत्व यानंतर नितेश विभागण्याचे महत्वपूर्ण उद्घाटन या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत.
साठी खेळण्यासाठी सज्ज केलं जाते ते आपल्या मान्यवर गणांच्या सुरू असते. हॅलो, यानंतर पण सर्वांनी निश्चितच आपण सर्वांनी आपल्या पाठीवर जोडायचे. सहभाग घ्यावा, कारण नुकताच शुभम शिर्के अपघातामध्ये ज्याचं निधन झालं, अतिशय दुःखद अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. मी उपस्थित मान्यवर आणि उपस्थित सर्व खेळाडूंना विनंती करतो, 1 मिनिटाची आपण या शुभमसाठी श्रद्धांजली अर्पण करूया. कारण सावधान. त्याच्या आत्म्यास शिरशांती लाभू यासाठी आपण 1 मिनिटाचं मौन पाळलेलं आहे. आणि निश्चितच यानंतर आपण ही स्पर्धा संपन्न करत असताना पहिली टीम कोण? पहिल्या दोन्ही टीमना विनंती असेल आपण टॉससाठी मैदानावर यायचं. या ठिकाणी गुणलेखक तयार आहेत, त्याचबरोबर समालोचक हनविलकर आणि ही स्पर्धा लाईव्ह माध्यमातून आपण पाहतोय. मयेकर दादा सर्वच या ठिकाणी फायनल तयार होते. आणि विनंती असेल आपण दोघांनी दोन्ही सकाळची आपण पाहतोय या युवकांना दाखवून दिलंय की आपण ही विचारू शकतो. आणि दुसरा चेंडू नेतृत्व अधिकारी दिशेला मारले मला वाटतं हा पक्ष आहे. या ठिकाणी विनंती असेल सर्वांनी मैदानामध्येच थांबायचे. आपण सत्तेबाजी झाल्यानंतर राष्ट्रगीत सुरू होणार आहे आणि त्यानंतर कार्यक्रम आपण सुरू करणार आहोत. आपण 1-2 चेंडू सरपंचांसाठी भेटतोय. एवढा कसं सराव निहारदादाने केला असेल कधी मला काही कळत नाही. आता मात्र चेंडू थोडस बाहेरच्या दिशेने जातो. पण निहारदादांचं कौतुक आहे मित्रांनो, म्हणून तर सर्व क्षेत्रात निपुण असणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. पुन्हा एकदा पुढील चेंडू राजू शेठ गुजर यांच्यासाठी. जबरदस्त चेंडू आहे. या वेळेला पुन्हा एकदा राजू शेठ गुजर यांच्या बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येत नाहीये. निर्धाव चेंडू काढलाय. खेळतात त्यांना एक बॉल खेळू दे. नंतर परेश
सांगा त्यांना मग तुम्ही आमची परत उभे राहा. चला या ठिकाणी सगळेच घेतात. सिद्धार्थी कदम प्रत्येकाला चेंडू खेळायचंय. तसं म्हणलं तर शरीर यष्टी पाहिल्यानंतर सहज चेंडू सीमारेषेच्या बाहेर जायला पाहिजे. आता शाखा प्रमुख गोलंदाजी करणार आणि उपतालुका प्रमुख त्याच्यावर प्रहार करणार. बघूया आक्रमक होऊ द्या. हो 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 हा बॅटची कड लागून चेंडू बरोबर यष्टीरक्षकाच्या पाठीमागे जातो. झाली झाली झाले का मग मॅच सुरू होईल ना फक्त राष्ट्रीय नाही प्लेअर आहेत सोडा प्लेअर करत बघतील तुम्ही सांगा ते खेळतात नाही ते प्लेअर आहेत प्लेअर आहेत मिळून खेळतात ना पण त्यांना नाही कसं सांगा तुम्ही निहार दादाने उंच भिरकावलेला चेंडू आहे आणि निश्चितच दोन्ही क्षेत्रामध्ये उजवी कामगिरी करणारा निहार दादा या ठिकाणी मात्र चेंडू खूप हवेमध्ये झेपावतोय. आपण पाहतोय एक मोठा फटका. त्यानंतर मान्यवर मंडळींचा जर चेंडू खेळून झाला असेल त्यांना जर बॅटवरती चेंडू आपण देऊन झालो असेल तर विनंती असेल. हा एक अव्वल दर्जाचा या ठिकाणी गोलंदाज येतोय. बघा काय परिस्थिती आहे मित्रांनो या ठिकाणी. निहार दादा कोणत्याही क्षेत्रात जबरदस्त आहे. एकदा विनंती करतो मान्यवर गणांना आपण आपल्या जागेवरती थांबायचंय. राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर या स्पर्धेचा खऱ्या अर्थाने पहिला सामना या ठिकाणी संपन्न होईल. घेऊया ना उलट सुलट झाल्या सर्वांना इशारा करण्यात येईल. सर्वांना विनंती आहे जे बसलेले आहेत त्या सर्वांना विनंती असेल आपण राष्ट्रगीत होताना आपल्या जागेवरती उभं राहायचंय. परेड विश्राम परेड सावधान एक राष्ट्रगीत सुरू कर. धन्यवाद. या ठिकाणी पहिल्या सामन्याला सुरुवात होते. दोन्ही संघांचं मला वाटतं नाणेफेकीचं करून झालं असणार. बस तुम्ही घ्या हे खुर्ची हॅलो सर्व संघात जण
आता चालू होणाऱ्या सामन्याच्या काय सर्व संघांचे सगळ्या संघांच्या कर्णधारांना विनंती असेल या स्पर्धेची नियमावली आपल्याला सांगण्यात येते तर कृपया आपण पंचपॅनल क्रीडानगरीवर दाखवलंय. आपण त्या ठिकाणी सर्व संघाचे कर्णधार सर्व संघाचे कॅप्टन कृपया आपण क्रीडानगरीवर दाखवले गेले. या ठिकाणी मित्रांनो ही स्पर्धा संपन्न होत असताना ज्यांनी उत्तम प्रकारचे सहकार्य केले ही स्पर्धा एका यशाच्या शिखरावरती नेण्याचं काम करण्यासाठी या स्पर्धेसाठी लागणारे संपूर्ण जे चेंडू आहेत जे बॉल आहेत ते आपल्याला या ठिकाणी ज्यांनी दिलेले आहेत या स्पर्धेसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत ते सन्माननीय विकास धोंडू झगडे म्हणजे विकासजी आणि या स्पर्धेसाठी लागणारे आपल्या गावचे सन्माननीय तंटामुक्ती समिती अध्यक्ष आहेत आणि त्यांनी या स्पर्धेसाठी लागणारे संपूर्ण चेंडू आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचबरोबर 2 दिवस सर्व स्पर्धकांना भोजनाची व्यवस्था ज्यांनी केलेली आहे मित्रांनो त्यामध्ये आदरणीय रामभाऊ मोरे असतील श्रोत महादेवदादा जिंगरे असतील श्रोत केशवजी जिंगरे असतील यांचाही सिंहाचा वाटा आहे कारण आलेल्या स्पर्धकांना भोजनाची व्यवस्था त्यांच्याकडून या ठिकाणी केली जाणार आहे. त्यानंतर सहभागी संघांना सन्मान चिन्ह आणि शिस्तबद्ध संघ म्हणून चषक आदरणीय सन्माननीय आपल्या गावचे जबरदस्त नेतृत्व करणारे राजूदादा गुजर यांच्याकडून सरपंच महोदय यांच्याकडून आपल्याला सहभागी संघांना सन्मान चिन्ह शिस्तबद्ध संघ चषक त्यांच्याकडून आपल्याला या स्पर्धेसाठी उपलब्ध झालेले. त्याचबरोबर आलेल्या स्पर्धकांना पाण्याची व्यवस्था अत्यंत या उष्ण्यामध्ये अत्यंत गरमागरम वातावरणामध्ये पाण्याची व्यवस्था ज्यांनी केली आहे ते सन्माननीय परेशदादा टाकळे यांचंही मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत असेल. उत्कृष्ट गोलंदाज उत्कृष्ट फलंदाज आणि मालिकावीर म्हणून जी चषक आहे त्यासाठी ज्यांचं सौजन्य आम्हाला या ठिकाणी लाभलंय ते आदरणीय रामभाऊ देवजी मोरे यांचंही या ठिकाणी निश्चितच स्वागत असणार आहे. स्पर्धेसाठी